मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंधीकडून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आजचा विषय आहे गणित. गणितामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धती सोडवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यापैकी आज मी तुम्हाला वर्गमूळ कसं काढायचं ते शिकवणार आहे. अनेक स्पर्धा परीक्षेत आपल्याला वर्गमूळ कसं काढायचं ते माहीतच नसतं आणि ते सारा गोंधळ होतो. म्हणून मी आज तुम्हाला वर्गमूळ कसं काढायचं ते शिकवणार आहे. वर्गमूळ काढण्यासाठी आपल्याला आपण 1 ते 30 पर्यंत वर्गमूळ पाठ करू शकतो. वर्गमूळ पाठ करू शकतो, परंतु त्या मोठ्या संख्येचा आपण वर्गमूळ पाठ करू शकत नाही. म्हणून मी आज तुम्हाला वर्गमूळ कसं काढायचं ते शिकवणार आहे. वर्गमूळ काढण्यासाठी 1 ते 10 पर्यंत सर्व वर्ग आणि वर्गमूळ पाठ पाहिजे. त्यासाठी आपण एखादं उदाहरण घेऊया. उदाहरण आहे 7569. पहिल्यांदा पाहायचं एकक स्थानी कोणता अंक आहे? 9 हा अंक आहे. मग 9 हा अंक कोणत्या वर्गाच्या एकक स्थानी येतो? 3 च्या आणि 7 च्या येतो. मग 3 आणि 7 लिहून घ्यायचं आणि या संख्येचे विभाजक करायचे. मग 75 ही संख्या कोणत्या वर्गापेक्षा लहान आहे? म्हणजे आता आपल्याला हे 6 चा वर्ग 36 आहे, 7 चा 49, 8 चा 64 आणि 9 चा 81 आहे. 9 चा घेतला तर ती संख्या मोठी होते, म्हणून आपल्याला लहान संख्या पाहिजे. म्हणजे 8 च्या इथे बसते 75 ही संख्या. पहिली संख्या काय भेटली आपल्याला? 8 भेटली. मग 8 आणि त्याच्या पुढची संख्या कोणती आहे? 9. त्यांचा गुणाकार करायचा. 9 8 72. मग आलेल्या गुणाकारापेक्षा 75 लहान आहे की मोठी आहे संख्या? मोठी आहे. म्हणून इथे 3 मोठी आहे की 7 मोठी आहे? 7 ही संख्या मोठी आहे. म्हणून 7569 चा वर्गमूळ 87 आहे. आपण अजून एक उदाहरण घेऊया. मी सांगितलं होतं पहिल्यांदा एकक स्थानचा अंक कोणता आहे? 9 हा अंक आहे. 9 हा अंक कोणत्या वर्गाच्या एकक स्थानी येतो? 3 च्या आणि 7 च्या येतो. याचे विभाजक करून घ्यायचं. मग 86 ही संख्या कोणत्या वर्गाच्या तिथे बसते? अगोदर कोणत्या वर्गाच्या तिथे बसते? 8 चा 64 आहे, 9 चा 81 आहे. 81 पेक्षा ही मोठी आहे, म्हणजे 9 च्या वर्गाच्या पेक्षा मोठी आहे. म्हणून पहिली संख्या काय भेटली आपल्याला? 9 भेटली. मग ही संख्या घेऊन त्याच्या पुढची संख्या कोणती आहे? 10. 9 आहे 9. मग आलेल्या गुणाकारापेक्षा 86 ही मोठी संख्या आहे की लहान आहे? मग आपण पण लहान संख्या घ्यायची. 3 लहान आहे की 7? 3. मग 93 चा 8649 चा वर्गमूळ 93 आहे. आपण अजून एक उदाहरण घेऊया. पहिल्यांदा एकक स्थानचा अंक कोणता आहे? 1. मग 1 हा कोणत्या वर्गाच्या एकक स्थानी येतो? 1 च्या आणि 9 च्या येतो. विभाजक करून घ्यायचं. मग 47 ही संख्या कोणत्या वर्गाच्या तिथे बसते? 4 चा 16 आहे, 5 चा 25 आहे आणि 6 चा 36 आहे आणि 7 चा 49 आहे. 49 त्याच्यापेक्षा मोठी होते, म्हणून आपण हे 36 म्हणजे 6 चा वर्ग घेऊया. पहिली संख्या आपल्याला 6 भेटली. मग ही संख्या आणि पुढची संख्या कोणती आहे? 7 आहे. 842. मग आलेला गुणाकार 47 पेक्षा लहान आहे की मोठा आहे? मोठा आहे. म्हणून आपल्याला पण मोठी संख्या घ्यायची. आपण अजून एक उदाहरण घेऊया. आज एवढीच होती आजची आपली वर्गमूळाची माहिती. मला अशी आशा आहे की मी सांगलेली ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.